दुःख वाटे ऐसी ऐकोनिये गोष्टी, जेणे घडे तुटी तुझ्या पायी. येतो कळवळा देखोनिया घात, करी तो फजित नाही कती. काय करू देवा ऐसी नाही शक्ती, दंडुनी पुढती वाटे लावू. तुका म्हणे मज दाऊ नको ऐसे, दृष्टी पुढे पिसे पांडुरंगा. देवा तुझ्या चरणांची तूट म्हणजे वियोग ज्या गोष्टींमुळे घडतो त्या गोष्टी ऐकून मला दुःख वाटते. या सर्व माणसांचा प्रपंचामुळे मोठा घात होत आहे हे पाहून मला मोठा कळवळा येतो. मी त्यांची वेळोवेळी फजिती करतो पण ते ऐकत नाहीत. हे देवा काय करावे? त्यांना शिक्षा करून सन्मार्गाला लावण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही. तुकाराम महाराज म्हणतात, असे संसाराच्या प्रेमाने बहकलेले वेडे झालेले लोक माझ्या दृष्टीपुढे येऊ देऊ नका, एवढीच माझी विनंती आहे.